फ्रेंड्स, टुडे स्पेशल डिश हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। तुम्ही याआधी मेथीची सुकी भाजी खाल्ली असेल, मेथीचे पराठेसुद्धा खाल्ले असतील, पण तुम्ही मेथीची पातळ भाजी कधी खाल्ली आहे का? नाही ना? तर म्हणूनच आज मी खास तुमच्यासाठी खानदेशी स्टाईलने हिरव्या मेथीची पातळ भाजी, तेही शेंगदाण्याचं वाटण लावून कशी करायची त्याची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे। खूप छान ही भाजी लागते आणि भाकरीसोबत तर एक नंबर ही भाजी लागते। चला तर मग आता आपण या भाजीची कृती जाणून घेऊया। मेथीची भाजी करण्याकरता आपल्याला एक जुडी मेथीची भाजी लागणार आहे। आपल्याला ती तोडून घ्यायची आहे आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे। भाजी करता वाटण लागणारं साहित्य आपण या ठिकाणी बघूया। अर्धी वाटी एवढे शेंगदाणे मी घेतले, 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतले, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतले, मीठ चवीनुसार लागणार आहे, 2 चमचे तुरीची डाळ घेतली आहे, जिरं घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे। आता आपल्याला सर्वप्रथम शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे। शेंगदाणे अगदी लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे। शेंगदाणे भाजल्यानंतर आपण ते काढून घेऊया आणि आता आपण मिरच्या सुद्धा भाजून घेऊया। मिरच्या भाजत असताना थोडंसं तेल त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला आता ह्या मिरच्या सुद्धा चांगल्या भाजून घ्यायच्या आहे। मिरच्या भाजून झाल्या की त्या पण आपण काढून घेऊया आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे। आता थोडेसे आपल्याला लसूण यामध्ये टाकायचे आहे, साधारण 8 ते 10 लसूण, 1 चमचा जिरं आपल्याला टाकायचं आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे। आता आपल्याला याचं वाटण मिक्सरला करून घ्यायचं आहे। बघा या ठिकाणी मी वाटण करून घेतलेलं आहे। आता आपण स्वच्छ तोडून धुवून घेतलेली हिरवी मेथीची भाजी जी आहे ती कट करून घेणार आहोत। नेहमी लक्षात ठेवायचं, हिरव्या पालेभाज्या ज्या असतात त्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि नंतरच त्या कट करायच्या, नाहीतर त्यामध्ये असणारं जे जलद्राव्य बी जीवनसत्व असतं ते पाण्यासोबत वाहून जाऊ शकतं। म्हणून ह्या हिरव्या भाज्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतरच त्या कापायच्या असतात। आता आपण आपल्या भाजीला फोडणी घालूया। बघा या ठिकाणी मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि तेल सुद्धा गरम झालेलं आहे। यात लसूण घालायचा। लसूण छान खरपूस झाला की आपण जे केलेलं वाटण आहे ते यामध्ये आपण टाकून घेणार आहोत। आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत। परत एकदा हे छान हलवून घ्यायचंय, परतवून घ्यायचंय तेलामध्ये आणि आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया। आता हा मसाला आपल्याला 2 ते 3 मिनिटं तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे। आता यामध्ये 2 चमचे आपण जी तुरीची डाळ घेतली होती ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती घालून घ्यायची आहे। त्यानंतर हिरवी मेथीची भाजी जी कट करून घेतली होती ती आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। आता हिरवी मेथीची भाजी घालून घ्यायची आहे आणि सर्व एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे। आता हे एकत्र करून झालं की यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे। आता तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार आपण पाणी ॲड करायचं आहे। ही भाजी पातळ जास्त चांगली वाटते, त्यामुळे या ठिकाणी मी जवळपास 1 ग्लास एवढा पाणी या ठिकाणी ॲड केलेलं आहे। आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि फक्त 1 सिटी आपल्याला याची काढून घ्यायची आहे। बघा या ठिकाणी 1 सिटी कुकरची झालेली आहे आणि आपली मेथीची भाजी जी आहे ती मस्तपैकी तयार झालेली आहे। आता आपण या ठिकाणी ही भाजी सर्व करायला काढून घेऊया आणि मस्तपैकी भाकरीसोबत या भाजीचा आपण आनंद घेऊया। तर माझ्या मेथीच्या भाजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर ती मला कमेंट्स करून नक्की सांगा। माझा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा। या आधीसुद्धा मी खास खानदेशी स्टाईलच्या काही भाज्यांची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, त्या तुम्ही चेक करू शकतात आणि ट्राय करून बघू शकतात। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।